हाय नमस्कार, मी सुप्रिया. सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चवळीची उसळ बनवणार आहोत. आता ही चवळी जी आहे ती मी भिजत ठेवलेली होती. एकदम सोपी आहे बनवायला, खायला खूप भारी अशी लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर चला तर मग आपण सुरुवात करूयात. त्यासाठी पहिल्यांदा मी चवळी जी आहे ती 7 ते 8 तास भिजत ठेवली होती आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून कुकरची मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्टी करून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत अशी आपली ही चवळी शिजून तयार आहे. आता ही चवळी आपली शिजली गेलेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊयात आणि वाटण वाटण्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूयात. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक मिक्सर ग्राइंडर घ्यायचा. त्यामध्ये 2 छोटे साईजचे टोमॅटो घ्यायचे आहे. यामध्येच 1 हिरवी मिरची, थोडासा आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसूण पाकळी टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व आपल्याला एकदम बारीक फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता याची आपण पेस्ट बनवून घेऊयात. आणि या ठिकाणी आपली पेस्ट सुद्धा बनवून तयार आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवूयात आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे किंवा पळी तेल टाकून घेऊयात. आता तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्येच अर्धा चमचा जिरं आणि एक खूप मोठा किंवा 2 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेले आहेत ते यामध्ये छान फ्राय करून घेऊयात. आता कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण यामध्ये सुके मसाले कोणते वापरायचे ते पाहूयात. एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घेतले, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड. यामध्ये तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. ज्याप्रमाणे तुम्ही तिखट खात आहात त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त केलं तरीही चालेल. आता आपला कांदा सुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मोठा पाऊण चमचा आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ सुद्धा लो फ्लेमवर छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान भाजलं गेलं की यामध्ये आपण जे मसाले बनवले होते ते टाकून घेणार आहोत आणि आता छान मिक्स करून घेऊयात आणि मीडियम फ्लेमवर हे मसाले छान शिजवून घेऊयात. अशा प्रकारे मसाले टाकल्याने मसाले करपले सुद्धा जात नाही आणि तरी सुद्धा खूप छान सुटते भाजीला. आणि आता मसाले सुद्धा छान शिजले गेलेले आहेत. आपण जे वाटण वाटलं होतं ते यामध्ये टाकून घेऊयात आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपण याचे झाकण ठेवून ही शिजवून घेणार आहोत तेल सुटेस तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता कलर खूप छान असा आलेला आहे. टोमॅटो मी छान पिकलेले घेतले होते. आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट छान हे तेल सुटेस तोपर्यंत शिजवून घेऊयात. मस्त आता याला तेल सुद्धा खूप छान सुटलेलं आहे आणि तेल सुटलं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये शिजलेली चवळी सुद्धा टाकून घेऊयात. आता एकदा मिक्स करून घेऊयात आणि जितकं पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी सुद्धा ॲडजस्ट करू शकता, जशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार. आता यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार. लक्षात ठेवायचं याआधी आपण चवळी उकडण्यासाठी सुद्धा मीठ वापरलं होतं, त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवून पुढील 3 ते 4 मिनिट एकदम लो फ्लेमवर एक उकळी येऊन देऊयात, जेणेकरून सर्व मसाले मिक्स होतील आणि मस्त आपली भाजी बनवून तयार आहे. आता याला तडका द्यायचा आहे. त्याआधी आपण तूप गरम करून घेऊयात. मी मोठा 1 चमचा तूप छान गरम केलेलं होतं. आता यामध्ये मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि हा तडका आपण या भाजीवर टाकून घ्यायचा आहे. मस्त तडका ओतून घेतलेला आहे या भाजीवर. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मस्त आपली ही चवळीची उसळ बनवून तयार आहे. तुपाचा अशा प्रकारे तडका दिल्याने भाजी खूप तिखट असेल तर तिखट सुद्धा लागत नाही. मस्त अशी टेस्ट लागते आणि तरी तर खूप छान आलेलीच आहे आपल्या भाजीला. आणि मस्त आपली ही चवळीची उसळ बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका तुमची ही चवळीची उसळ कशी झाली ते. जर रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.